आजी मालिश करतले मावशी येईन आजी पुरा मालिश आणि न्हाण आणि पुरा शुभदान केला कसं केलं तू अगला पोडी आजी मसाज केलं नाही व्हेरी हॅपी अँड प्राऊड फर्स्ट टाइम आय ट्राईड आणि घरच्या मस्त जान असत चलो वचा पुरजन बैसले आणतात लट्टू तो दादा आजी मधवेश बायकोले कविता बाई सो मी आता दादर आयले की हांगा प्लाझा आसा आणि हे पळया डॅडी ऑन ड्युटी सो आज एक शॉर्ट ट्रिप जाले बाबू वटू आणि मुखार आपस ताका बरी आत म्हणत म्हाका अशी काही हिम्मत आयलो व्हॉट्सअप गायज वेलकम टू माय न्यू व्लॉग आणि पुरजन की आफ्टरनून म्हणल्यार आतां सवाय बार गेल्ले हांव सकाळ न्हिदलो आलो सकाळ वेळ आयलो मिटींग आसली ताची खातीर जस्ट उठयलो आतां मावशी आयिल्ली काम कोण केली तेन्ना मागीर गेला जाग जाल्लो हांव मागीर ताचे मागीर हांव न्हिदलो म्हाका न्हीद येता आसली आनी जस्ट आतां शुभदल फोन आयलो आजी मालिश करतले मावशी येयन तिका ताप आयला करून ताचे खातीर आजी पुरा मालिश आनी न्हाण आनी पुरा शुभदान केला क्या फर्स्ट टायम ती मस्त हॅपी जाली ती म्हाका जस्ट आतां फोन केला की हांव केल्लें कर न्हू वा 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 हांव ते व्हिडिओ घालता तीन केलेलं तुमी पळया ब्रेकफास्ट करता की ना म्हाका कळना तर म्हाका थोड्या वेळान तसं आम्हाला घर कडेन वचचें आसा जेवणाक तुमी ते व्हिडिओ पळया सो आज आम्ही करता ती मधवेशाल मालिश आज आम्ही करता ती इथं करता ती आजी आंघोळीची आजी येणी तिकू बुबू जाला तिकू फिवर आयला बाबू म्हणती येणी आजी बाबूक न्हाणोवच्या ग सो आज बाबूल मसाज मम्मा करता सर Are you enjoying? Are you enjoying my boy? अरे वा वा मजा तशी मधवेशाक आवडतं अशी मधवेशाक मम्मान केलेलं वाई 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 मन मम्माक वाई मन अरे गुंडी मज्जा येते सर वाव से वाव मधवेश से वाव मम्मा वाव मधवेशाक गमत झाली की ना मम्मा ऑटो मसाज करू वाव मम्मान वाव मसाज केली की ना सांग हाय से हाय टू ऑल हाय गाइस व्हाट्सअप वेलकम टू माय न्यू ब्लॉग म्हण हाय आज लाईक कर मम्मी नाणयतस मधवेशाक मालिश केली आता चंदकन बैसून नाणयतच आज नाणयतली येणी ना म्हणून मेगे मधवेशाक मम्मी नाणयतच चंदकन मम्मी पण चंदकन नाणयतच व्हेरी गुड गोंडू बाबू मधवेश एन्जॉय केले जस्ट आता घरकडे आयलो हांगा मस हा हा कसन फ्रेम तर गेलो वाट नाही दिसता सध्या कसं केलास तू हो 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 अगला फोडी क्या बात है अच्छा भाजी तांबडी भाजी दाल पालक आज दालीन तुझी व्हेरिएशन पालक घाललो चपाती ज्वारी पीठ आणि गहू पीठ घालून चपाती केली राईस वाह आईची लंच सॉर्ट आउट गाईस एक नंबर क्या बात है सुपर चलो आता फर्स्ट जेवण घेता सकाळ लागून त्यांनी पिनी चा पिनी कसानी पिनी आता डायरेक्ट लंच ताम वाण देतस म्हाका मग तुका जेवण जालो आहे आणि फागला फोडी फागील मेळ्ळो आमगेलांगा होड की सान आम्हाला वाटा घालला चलो आता फटाफट जेवण घेता यम्मी यम्मी लंच आमगेला सो आता दनपार झाला आणि बाबू लायक नाव आजी मसाज केले आणि न्हाणयले आय एम फिलिंग व्हेरी हॅपी की ताणें ते लायकन एक्सेप्ट केले हांव केलेले आनी वॉज नॉट व्हेरी क्रँकी ताणें लायकन एन्जॉय केले आणि लायकन आता गट्टी न्हिदला तो बांधले आणि लायकन न्हीद करायले सो ही स्लीपिंग आय एम व्हेरी हॅपी अँड प्राऊड फर्स्ट टाइम आय ट्राईड आनी मालिश पुढे केला बट न्हाणोवची आजी फर्स्ट टाइम ट्राय केलेले सो येस लायकन जाल्लो आणि आता आयले हांव किचनान तू आणि आज मम्मी हांगा सन्ना पोळोचे पीठ रेडी करून दवरला दिस इज द पीठ ऑफ सन्ना पोळो आणि ते हाजीन ऑलरेडी टायकिळाचे ना टायकिळाचे सन्ना पोळोचे पीठ आणि हांगा सन्ना पोळो करता आसा आणि हांगा ऑलरेडी रेडी केल्लेलो हांगा रेडी जाला खावन पडलेलो तुवें सो
सो येस आता आम्ही जेवचे बाकी आसा पप्पा आता आयला किचनांतून आम्ही जेवतली ती मम्मीची काय टायर्ड झाल्या म्हणून ती निघाल्या ती मागीर जेवत काय तिका काम करणं पूर झाला सो ती आता निघाल्या ती म्हणली तुम्ही जेवून घ्या ती मागीर जेवया सो आता हांव फटाफट जेवून घेता गाइस गणपती बाप्पा येत तसं पुरा प्रॅक्टिस आणि पुरा रिहर्सल आणि पुरा स्टार्ट झाला जस्ट आता घरकडे येयलो अम्मान म्हाका थोडे भज्जी रांदले दिल्या तर आता हांव फ्रीज दवरता तर थोडे ब्लॉग एडिट करता आसलो आनी म्हाका शुभदाल फोन आयलो की असं वचा भायर करनो तर आता भायर वता आसा ती हांव बाब शिल्पा वामन आमी पुरो जाण आसना बाबाक घेवन भायर वता आसा ती तर प्लॅन केली गे तिने तर आता पळोवया आता वता तांगेर वता आनी एन्जॉय करया चलो आज संडे स्पेशल एन्जॉय करया टाटा पॉपी बाबूने तू म्हाका कशान पळयता अशें हां शुभदा येता असं बाबूक शिल्पान घेवन गेल्या वामना कारार वचे आता का घरच्याक मस्त जान असत तो कार लायक लागत का गुंड्या बोल रे चलो वचा पुरजन बैसले हांगात ट्रिप टू ठीक आहे ना ट्रिप टू दादर मधवेश ओढ एक राऊंड एक मारणे वचत Yes. होय ना बाबू आज बाबा राऊंड संडे फंडे आज मधवेश बाहेर पळयता बिंदो भायरी वाव कशी दिसतेस मधवेश स्काय गुंड्या बिल्डिंग गुंडी या बॉम्बे आणि तू काय ना खाली बिल्डिंग दिसतो विंगड कसं कोणी दिसू का ना मग तशी डेली तू डेली हां वयत आता एक पटे वरता असतो मागीर म्हणटालो म्हाका डेली वरात कारण तू म्हाका भायर पडोवचें आसा मागीर मामन माम वरतलो मामन माम शिकतलो वरूक एकलोच वन येतलो राऊंड मारून बच्चा थोड़ा एक साल का हुआ तो बैठ सकते त्या बकेट सीट असतो तांगेला हां त्या बैस करून कार शिका मागीर वचचे येता अपना भाई, बकेट आता त्याला उभं राहायचं आहे, शुभ. सेंटर में बकेट होई देख गणेश अभी ऊबर रहने का है, अभी उसको उसको देख। मजा आ गया एक्चुअली देख रहे हो करू यहाँ से दिखता ना मेरे को मला गुंड्या एवढ्याचे वर नाही जाणार ना अजून वर असा नाही हा नको जाऊ नंतर जाऊ आपण उसको दिख रहा है गाड़ी गम्मत ताको करते पूरा समोर दिसते सर कार पूरे जण दिसते सत बाहेर न कार मध्ये तुझा एक कार घे हॉट जा तू राखा पाणी पी बुर्जा पैसरे मोरा मोर गेलो कुंदापूर तेरा आईलो मोर बसलो मोर बुर अरे अशी वेत आहे विंगड विंगड वर्जन असतं पुन्हा वर्जन ता तिंगण बाबा येते वांगण त्या वांगणाची फोई कनू बाबा खाऊ वैता बाबा खाऊ वैता ये बॉम्बे स्टाईल ते आणि आमगेल भोलानाथ काय गेलं भोलानाथ ता तिंगण भोलानाथ पाऊस पडेल का शाळेभोवती तळे साचून सुट्टी मिळेल का सांग सांग भोलानाथ असं टाइम आईल पडाय गुंडीला कसं त्यांचे पद ऐकता आम्ही पुरा कार ते कसं ऐकत दुपारी आणि थोड्या दिवसांनी कोकम मेलं ना सो आम्ही आता दादर आयले ती हांगा प्लाझा आसा अशीच आम्ही तिथे देवली ती मार्केट पळवून हांव आणि मम्मी आणि शिल्पा आणि हे पळया डॅडी ऑन ड्युटी बाबू निघला कारान तू आणि वामन माम आणि डॅडी दोघांके ड्युटी लायला बाबूक पळयच्यात सो लायकन पळयात मेगेल बाबू का वचून आयले आणि बाबाक आता घरकड सोडला बाबा मस्त रडतो आशिल्लो मेगलोटू तर आता ताचे कितें तरी मोहम्मद सांबाळता आशिल्ले आता आम्ही पुरो जाण आसना आता जेवच्या वता आसा ती डिनर करच्या खातीर तर गाईस हांगा पळया सूप हाडयला श्रावणाचे वेज कोरिएंडर वेज कोरिएंडर सूप लेमन कोरिएंडर सूप हांगा रोटी आणि आपला मटका वेज हो स्मोकी येतो सगळी क्या कोयला डाले क्या
बर्न्ड का फ्लेवर आहे हांगा मशरूम चिली आयला तर आमगे जेवण आनी पुरो जाल्यार फुडें आमी अशी भोंवची आसली आतां भोंवच्या टायमा मेळना आता तो बाबूल उडगास येता आता मी 2 जण मात्र वॉक करता होती बट बाबूल इतली उडगास येता की शूट बाबू कसं करतात चल घरकडं वचा फटाफट एनिवेज कॉल आयला घरकडे दाखवून की बाबू उठून बैस लगे तर आता घरकडे वचा लाईक कण डिनर आणि पुरा कण झाला एकदम यम्मी फूड मजा आयला वय चलो चलो वचा घरकडे आता आणि आईचे दिवस लायक मजा आयल्या बाबू ओटू टाइमपास केलं सो आज एक शॉर्ट ट्रिप झालं बाबू ओटू आणि बाबूने लाईक ऑपरेट केलं बाप त्याने काही सतही नाही बाद दिली सो आय एम व्हेरी हॅपी आणि मुखार आपस ताका वरी आता म्हणत म्हाका अशी काही हिंमत आयलं होय चलो वचा चलो आता व्हिडिओ हांगा एंड करता तुम्ही पुढच्या व्हिडिओ पसंत आले प्लीज लाईक शेअर आणि सबस्क्राईब करा गाइस एंड डोंट फॉरगेट टू फॉलो कोंकणी कपल बाय गाइस